अनंत टीदे रिफ्रेश हमी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कामगार क्रांतिदिनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या विविध मागण्यांसाठी धडकले। भारतीय मजदूर संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकवटले। देश के हित में करेंगे काम करेंगे पूरा काम। भारतीय मजदूर संघाचा असंघटित कामगार बोगस सुरक्षा किट बंद करा, बोगस आरोग्य तपासणी बंद करा, घरेलू कामगार मंडळ सुरू करा, नोंदित कामगारांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन द्या, बांधकाम कामगारांना वस्तुरूपी देण्यात येणारे लाभ बंद करून त्याऐवजी लाभाची रक्कम कामगारांच्या बँक खाती जमा करा, यासह बांधकाम कामगारांना देण्यात येणारे विविध वस्तुरूपी लाभ बंद करून केंद्र सरकारच्या धोरणानुसार लाभाची रक्कम कामगारांच्या बँक खाती जमा करा। या प्रमुख मागणीसह विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बांधकाम कामगार महासंघ सिंधुदुर्गच्या वतीनं हजारो बांधकाम कामगार एकवटून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला। बीएमएस की क्या पहचान, बीएमएस की क्या पहचान, बीएमएस की क्या पहचान। भोजन भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, सिंधुदुर्ग जिल्हा मजदूर संघाचा सिंधुदुर्ग जिल्हा बांधकाम कामगार संघाचे अध्यक्ष भगवान साटम, सचिव हेमंत कुमार परब यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला। त्यावेळी आपल्या मागण्यांबाबत गगनभेदी घोषणा देत जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।